नमस्कार, मी सोनालीज मराठी रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत काढा। हा काढा सर्दी, खोकला आणि घसा खवखवणे यासाठी खूप गुणकारी आहे। तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर सोनालीज मराठी रेसिपी या चॅनलला अजून सबस्क्राइब केले नसेल तर प्लीज सबस्क्राइब करा आणि सबस्क्राइब बटनच्याच बाजूला बेल बटन आहे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून मी नवीन रेसिपी जेव्हा अपलोड करेन तेव्हा सर्वात आधी तुम्हाला दिसेल। तर आता आपण साहित्य बघूया। इथे मी 12 ते 13 तुळशीची पाने घेतली आहेत, गवती चहा, 5 ते 6 लवंग, दालचिनीचे तुकडे, आलं अर्धा इंच, काळी मिरी 5 ते 6, खडी साखर आणि 1 चमचा बडीशेप। इथे मी 5 कप पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे। त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये दालचिनी, आलं, लवंग, काळी मिरी, खडी साखर आणि बडीशेप जाडसर वाटून घेऊया। इथे हे मिश्रण जाडसर वाटले आहे, हे मिक्स करूया। इथे पाणी देखील व्यवस्थित गरम झालेले आहे, यामध्ये वाटलेले मिश्रण घालूया। तुळशीची पाने तोडून घालूया, म्हणजे पानांचा रस पाण्यामध्ये उतरेल। गवती चहा देखील कट करून घालूया। आता हे चमच्याने मिक्स करूया। आता झाकून एक 10 ते 12 मिनिट हे झाकून शिजवून घेऊया। 10 ते 12 मिनिटांनंतर झाकण काढून बघूया। हे बघा, काढ्याचा कलर देखील चेंज झालेला आहे आणि पाणी देखील आटले आहे। हा काढा आता परफेक्ट तयार झालेला आहे। हा काढा लहान मुले देखील आवडीने पितात, चवीला देखील खूप छान लागतो हा काढा। हा काढा आता आपण गाळून घेऊया। 1 कप काढा रात्री झोपायच्या आधी प्यायचा आहे आणि मस्त झोपायचे, दुसऱ्या दिवशी लगेच फरक पडेल। अशाच आमच्या नवीन रेसिपी बघण्यासाठी YouTube चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल बटनवर क्लिक करा आणि तुमच्या फ्रेंड्सना नक्की शेअर करा।